नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती शिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले आज स्वागत आहे। शेती शिवार या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेती शिवार या यूट्यूब चॅनल सबस्क्राइब जरूर करत चला। आज आपण वांग्यांमध्ये जे तण उगलेलं असेल ते कशा पद्धतीने वखरणी करायची आहे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत। चला तर आता आपण संपूर्ण माहितीला सुरुवात करूया। शेतकरी मित्रांनो, आम्ही जी वखरणी करत आहोत ती बैलांच्या सहाय्याने करत आहोत। शेतकरी मित्रांनो, आपण जी वखरणी करत आहोत त्यासाठी जी दुश्शर घेतलेली आहे आम्ही ती गाड्याची दुश्शर आहे। अशा पद्धतीने आपण वखरणी ही करू शकतो व दोन व्यक्तींच्या सहाय्याने ही वखरणी करणे फार गरजेचे आहे। कारण की एक व्यक्ती जर ह्या वखरणीसाठी आला तर मल्चिंग वगैरे फाटू शकतो व आपल्या रोपांचं नुकसानही होऊ शकतं। त्यामुळे दोन व्यक्तींच्या सहाय्याने वखरणी करणे फार गरजेचे आहे। अशा पद्धतीने वखरणी करून घेणे हे फार चांगले ठरेल पिकासाठी। कारण की जमीन मोकळी झाल्याने जमीन हवा पिऊन जाते व पिकाला वाढीसाठी फार मोठ्या प्रमाणात मदतही होते। जर शेतकरी मित्रांनो आपल्या रानातही अशा प्रकारे जर गवत उगलेलं असेल तर आपण अशा पद्धतीने वखरणी ही करून घेऊ शकतो। शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघितलं असेल की कशा पद्धतीने आम्ही पहिल्या वेळेस त्याच जो सारा होता त्यामध्ये वखरून घेतलं व त्याच नंतर त्याच साऱ्यामध्ये दुसऱ्या बाजूने आता आम्ही आऊत घेऊन हे जात आहोत। हे बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून की कशा पद्धतीने आपण पहिली बाजू ही वखरून घेतलेली आहे व त्यानंतर दुसऱ्या बाजूने वखरणी ही सुरू केलेली आहे। बघू शकता कोणत्याही प्रकारे मल्चिंगला कोणत्याही प्रकार धक्का हा लागत सुद्धा नाही। आपण ज्या बाजूला पाय ठेवतो त्या बाजूला जर पाय ठेवला तर चांगल्या प्रमाणात माती ही वरती जात असते व ती मल्चिंगला फायदेशीर ठरेल। कारण की मल्चिंग वरती चांगल्या पद्धतीने माती जर राहिली तर हवेचा उडू शकत नाही, म्हणून अशा पद्धतीने पाय हा ठेवून घ्यायचा असतो। कोणत्याही प्रकारचं तण हे या वखरणीमध्ये राहत नाही। शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे वखरणी ही करून घेत चला। कारण की याच्यामुळे आपल्या जे पिकातील जे गवत आहे त्याचा नायनाट होण्यास फार मोठ्या प्रमाणात फायदा हा होतो व जर आपण मजुराच्या सहाय्याने ही ते खुरपणी करण्याचे ठरवले तर आपल्या मोठ्या प्रमाणात खर्च हा येऊ शकतो। म्हणून अशा पद्धतीने आपण घरच्या घरी ही वखरणी करू शकतो। बघू शकता शेतकरी बंधूंनो की रान कसं काळशार झालेलं आहे वखरून। कोणत्याही प्रकारच्या रानात गवत दिसत नाही। व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की कसं छान असं रान हे दिसत आहे वखर